नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर तुम्हाला मागे दिसत असेल आज मी कुठे उभा आहे, तर आज मी आहे आपल्या साखरपा एसटी डेपोमध्ये। तुम्ही बघत असाल माझ्या मागे हा डेपो साखरपा स्टँड तुम्ही बघत असाल। तर आज मी तुम्हाला दाखवतो आपल्या साखरपा गावचा बाजारपेठ आणि साखरपा गाव थोडा फिरून दाखवतो आहे तुम्हाला। तर तुम्ही बघा, तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सबस्क्राईब करा। आपल्या साखरपा गावामधल्या मित्रांना तुम्ही आपला व्हिडिओ शेअर करा। तर मी तुम्हाला आता दाखवतो आपला साखरपा गावाचं मार्केट। आज रविवार आहे, तर तुम्हाला रविवारच्या मार्केटमध्ये फिरून पण दाखवतो कसं आहे काय आणि कुठल्या दुकानामध्ये काय भेटतं ते पण थोडंफार सांगतो। तर चला आपण आपली फेरफटका चालू करूया। हा आहे मित्रांनो आपला साखरपा डेपो। जसं डेपोतून आपण बाहेर पडतो हे आपल्याला हे आपल्याला दिसेल श्री गणेश हॉटेल, मनीषा हॉटेल। तुम्ही बघत असाल मित्रांनो आपल्या गावातला बाजार। इथे आपल्या बँक ऑफ इंडियाच्या समोर आहे श्री गणेश मंदिर कोंडगाव। तुम्ही बघू शकता किराणा मालाची दुकान। तुम्हाला माहीत असेल इथेच की आपलं हे होतं जुनं एसटी डेपो। इथे आहे वडापावचे स्टॉल, तुम्ही ते वडापावचा आस्वाद घेऊ शकता। आज रविवार असल्याने तुम्हाला मार्केट पूर्ण भरलेलं गजबजलेलं दिसेल। देव मार्लेश्वर पत्नी श्री गिरजाई देवी मंदिर, त्याच्या समोर आहे हे टाउन बाजार। दवाखाना आहे इकडे बघत असाल तुम्ही मंदिर। इथे बघत असाल दूध डेअरी। मच्छी मार्केटमध्ये जाण्यात आलं। तुम्ही बघू शकता निखिल हेअर सलून। इथे तुम्हाला जसे बोलाल तसे तुम्हाला तुमची हेअरस्टाईल करून देण्यात येईल। एक्सपिरियन्स बंद आहे। मार्केटमध्ये तर आता आपण चाललो मित्रांनो मच्छी मार्केटमध्ये। मच्छी मार्केटमध्ये तुम्हाला दाखवतो काय काय मच्छी आहे आपल्या गावामध्ये, काय काय मच्छी भेटते। तुम्ही बघू शकता इथे सुकी मच्छी।
तुम्ही बघू शकता मासे बघू शकता ही करली आहे सुरमई काय करायचं सगळ्या प्रकारचा मासा बघायचा आपला एकदम मोठा मासा दाखवतो कोण आहे इकडे दाखवायचा दाखवा मोठा दाखवा हा घ्या आदर वाटत जरा हा घ्या कोण आलंय मी चालू आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो हे आहेत या गावामध्ये असणारे मासे हे आहेत सुकी मच्छी हे बघू शकता तुम्ही यूट्यूबवर टाकणार तुम्ही बघू शकता मित्रांनो सुकी मच्छी बघू शकता हा ठीक आहे तर आता आपण आलोय कांदे बटाटे मार्केटमध्ये काय चाललंय यूट्यूब वरती यूट्यूब वरती तुमचा व्हिडिओ येईल यूट्यूब हां मला जर सांगा त्यातलं काय माहीत नसते जरा आपलं कोकणी माणूस यूट्यूब वरती चॅनल आहे त्यावरती तुमचा व्हिडिओ येईल बघू शकता हे कोंबड्यांचे स्टॉल 1 किलो 90 रुपये भजी खाल्लेले आहेत 10 13 2 हलकी वाटते तर आपण आलो आता आपल्या मित्राकडे हेअरस्टाईल करायला इथे तुम्ही आलात तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे हेअरस्टाईल करून मिळतील तर आहे आपला मित्र वैभव आपला साखरपा गावामध्ये फेमस हेअरस्टाईल करून देणार तर तुम्हाला जर हेअरस्टाईल करायची असेल तर आपल्या मित्राकडे या चलो नवीन एक व्हिडिओ टाकतो त्यामध्ये मित्रांनो कसा वाटला तुम्हाला आपला साखरपा गावचा बाजार आणि तिथल्या दुकानाची थोडीफार तुम्हाला मी माहिती दिली तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवा जेणेकरून त्यांना पण आपल्या गावची आठवण झाली तर खूप मजा येईल तर चला मग आपला व्हिडिओ आपण इथे संपवूया आणि आपण आपल्या भेटूया नवीन व्हिडिओमध्ये चला धन्यवाद बाय बाय